तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय मिसळ पावाची रेसिपी पाहतोय. इथे मी मटकी घेतली आहे 1 वाटी आणि थोडे अर्धी वाटी चणे घेतलेत. ह्याला चांगलं भिजवलं मी आणि मोड आलेली मटकी आहे ही आणि त्याला मी बॉईल करून घेतले. कढई आपली गरम झाली आहे. आता तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकले. आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा चांगला भाजून घेऊया. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मिरची पावडर टाकले मी इथे आणि 1 चमचा मी काळा मसाला टाकलाय. मिक्स करून घ्या आणि 1 चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलाय. टाकल्यावर हे आपण टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये चांगले मिक्स करूया. लांबून घे ना थोडं. थोडंसं घेतल्यासोबत हलवताना पण नसलं तरी. इथे अर्धा चमचा मीठ टाकूया. आपण बॉईल करताना पण मी मीठ टाकलं होतं. तर आता प्रमाणातच मीठ टाकायचं आहे आपल्याला. कमी टाकायचं आहे थोडंसं चवीप्रमाणे. आणि आपली मिसळ आता चांगली परतून झाली आहे तेलावरती. मी पाणी टाकून घेते ह्याच्यामध्ये. आणि ह्याला चांगलं शिजू देऊया. 1 2 3 उकळी आली पाहिजे ह्याला. इथे आपलं रस्सा पण छान तरी आली आहे मिसळला. आता ही झटपट तयार होणारी मिसळ आहे. ही 10 मिनिटात तयार होते. आणि इथे मी पाव पण गरम केले आहेत चांगले तव्यावरती. आता हे मिसळ कशी सर्व करायची ते मी तुम्हाला दाखवते. पहिले आपण मटकी आणि हे चणे ह्याच्यावरती टाकून घेऊया. इथे मी फरसाण टाकले ह्याच्यावरती प्लेटमध्ये. आणि थोडीशी आपण हे सुक्की उसळ टाकूया ह्याच्यामध्ये मिसळ. आणि ह्याच्यावरती मग कांदा टाकूया थोडासा. कांदा टाकून घेऊया आणि मग हे रस्सा टाकूया. झालं. आणि वर परत आणखीन फरसाण टाकूया याच्यात थोडंसं. आणि लिंबू पण ह्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. झाली आता आपली मिसळ. आणि पाव पण मी गरम केले आणि मिसळ पण आपली मिसळ पाव रेडी आहे. इथे अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.